नमस्कार. मी जयश्री देशकुलकर्णी, राहणार कोथरूड, पुणे. माझी कविता या ग्रुपच्यासाठी माझ्या स्वरचित कवितेचे काव्य वाचन करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे मिलन. अशी रम्य ती सांज असावी, कृतार्थतेची पावती मिळावी. अशी रम्य ती सांज असावी, कृतार्थतेची पावती मिळावी. आत्ममग्न तो सूर्यास्त असावा, भूतकाळ तो पुसला जावा. आत्ममग्न तो सूर्यास्त असावा, भूतकाळ तो पुसला जावा. नको संगती धुरा भविष्याची, शांततेओ समयी सांजेची. नको संगती धुरा भविष्याची, शांततेओ समयी सांजेची. नको साथ कुणा वचनांची, साथ लाभो मज ईशाची. नको साथ कुणा वचनांची, साथ लाभो मज ईशाची. नको हुरहुर मनी जाणीवांची, दूर असावी छाया लोभाची. नको हुरहुर मनी जाणीवांची, दूर असावी छाया लोभाची. शांत निर्मळ मन ते व्हावे, अधीन देवा तुझ्याच व्हावे. शांत निर्मळ मन ते व्हावे, अधीन देवा तुझ्याच व्हावे. नाम नित्य ते हृदयी वसावे, अहम गळोनी चरण भजावे. नाम नित्य ते हृदयी वसावे, अहम गळोनी चरण भजावे. तुझ्या विनान काही दिसावे, जीवाशिवाचे मिलन व्हावे. तुझ्या विनान काही दिसावे, जीवाशिवाचे मिलन व्हावे. जीवाशिवाचे मिलन व्हावे. धन्यवाद.